Hello friends, in last lecture we have seen the 4 problems of problem set 2.5. Now the remaining problems in this lecture. The fifth problem is find k if sum of the roots of the quadratic equation x square minus 4kx plus k plus 3 is double their product. गणित नीट वाचून घ्यायचं व्यवस्थित. काय दिले तर आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेले x square minus 4kx plus k plus 3 is equal to 0. याचे जे रूट्स आहेत त्यांची बेरीज सम ही त्यांच्या प्रॉडक्टच्या डबल आहे. याचा अर्थ आपल्याला यामध्ये रूट्स माहिती पाहिजेत. आपण ते अल्फा बीटा म्हणणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला एबीसी च्या व्हॅल्यू काढायला लागतील. खाली here given quadratic equation is x square minus 4kx plus k plus 3 is equal to 0. Comparing the given quadratic equation with our standard form x square plus bx plus c is equal to 0. Here value of a is equal to here 1, value of b is equal to minus 4k and value of c is equal to k plus 3. अशा व्हॅल्यूज आपल्याला इथे मिळतील. त्या व्हॅल्यूज आपण काढून घेतल्या. Let alpha and beta are the roots of the given equation. त्या इक्वेशनचे रूट्स आपण अल्फा आणि बीटा मानले तर पहिल्यांदा त्यांचे सम पाहू आपण. अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू फॉर्म्युला माहिती आहे तुम्हाला मायनस बी अपॉन ए. मायनस बी ची व्हॅल्यू भरली तर मायनस 4k अपॉन 1 मायनस मायनस प्लस 4k झालं. म्हणजे सम ऑफ द रूट्स किती आलं 4k. अँड अल्फा बीटा इज इक्वल टू सी अपॉन ए. सी ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली k प्लस 3 अपॉन 1 दॅट इज इक्वल टू k प्लस 3. सेकंड प्रॉडक्ट ऑफ द रूट्स एवढा आला. पण आपल्याला देताना काय दिलंय सम ऑफ द रूट्स इज इक्वल टू ट्वाइस द प्रॉडक्ट ऑफ द रूट. डबल आहे त्यांच्या. मग अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू 2 अल्फा इंटू बीटा. आपण अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू भरली 4k इज इक्वल टू 2 आणि अल्फा बीटाची व्हॅल्यू भरली k प्लस 3 फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड. फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड 4k is equal to 2 into k 2k 2 into 3 6. हा 2k लेफ्ट साइडला नेला तर मायनस होईल. 4k minus 2k is equal to 6. 4k मधून 2k सबट्रॅक्ट केल्यानंतर 2k राहील. 2k is equal to 6. therefore k is equal to 2 ने 6 ला डिवाइड केलं तर बेत्री कसा 3 येईल. and therefore the value of k is 3. नीट लक्ष द्या. हे गणित एकदम सोपं वाटतं असं पण एक्झाम मध्ये तुम्ही गणित वाचल्यानंतर कन्फ्यूज होता काय करायचं काय नाही. पहिल्यांदा क्वाड्रॅटिक इक्वेशन वरनं एबीसी च्या व्हॅल्यू काढायच्या आहेत. त्यानंतर अल्फा बीटा रूट्स आणायचे आणि मग सम ऑफ द रूट्स आणि प्रॉडक्ट ऑफ द रूट काढायचा. आणि आपल्याला जे तिथं कंडिशन दिलेली कंडिशन इथं लिहायची अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू 2 अल्फा बीटा आणि व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या की आपल्याला के ची व्हॅल्यू मिळेल. 6th problem. If alpha and beta are the roots of the quadratic equation y square minus 2y minus 7 is equal to 0, find the values of alpha square plus beta square and alpha cube plus beta cube. आता इथं आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेले आहे आणि या व्हॅल्यू काढायला सांगितलेल्या आहेत. ही गणित सोडवताना तुम्हाला आता लास्ट लेक्चर मध्ये मी जे फॉर्म्युले लिहून दिले त्या फॉर्म्युलांचा उपयोग होणार आहे. बघू आता पहिल्यांदा एबीसी च्या व्हॅल्यू काढू. y square minus 2y minus 7 हे इक्वेशन आहे. Comparing the given equation with standard form x square plus bx plus c is equal to 0, we get a is equal to इथं कोएफिशिएंट 1 आहे, b is equal to minus 2 and c is equal to कोएफिशिएंट किती इथं minus 7. Let alpha and beta are the roots of the given quadratic equation. दिलेलेच आहेत तिथं. अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू मायनस बी अपॉन ए. व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या मायनस बी ची व्हॅल्यू इथं मायनस 2 आहे अपॉन 1 मायनस मायनस प्लस 2 म्हणजे अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू आपल्याला मिळाली 2. आता अल्फा इंटू बीटा काढू आपण सी अपॉन ए मायनस 7 अपॉन 1 म्हणजेच मायनस 7. या दोन व्हॅल्यूज काढल्यानंतर आता आपल्याला पहिली व्हॅल्यू काढायला लावली अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर. इथं आता तुमची कसोटी लागणार आहे. आपल्याला व्हॅल्यूज कशाच्या माहिती आहेत अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा. मग तुम्ही फॉर्म्युला सिलेक्ट करताना असा करायचा आहे की ज्यामध्ये फक्त हे दोनच घटक असतील अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा. बघा तिथं ते जे फॉर्म्युले लिहून दिलेत मी त्याच्यामध्ये अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 2 अल्फा बीटा असा फॉर्म्युला लिहून दिलेला आहे. तुम्ही जर हा फॉर्म्युला सॉल्व्ह केला इथं तर मध्ये इथं प्लस 2 अल्फा बीटा येईल
आणि मग हा प्लस आणि -2 गेला तर आपल्याला परत हे मिळणार आहे. फॉर्म्युला समजला. आता त्याच्या पुढे जाऊ आपण. अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू 2 चा स्क्वेअर मायनस हा 2 लिहिला इथं मल्टिप्लाय बाय अल्फा बीटा किती -7 फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड. 2 चा स्क्वेअर येतो 4 मायनस मायनस प्लस 2 into 7 14 14 प्लस 4 18 म्हणजे अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअरची व्हॅल्यू किती आली 18. आता अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब तुम्हाला लिहून दिलेल्या फॉर्म्युल्यामध्ये अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट क्यूब -3 अल्फा बीटा इंटू अल्फा प्लस बीटा. एक्सपान्शन जर केलं या फॉर्म्युल्याचं तर या फॉर्म्युल्यामध्ये सुरुवातीला अल्फा क्यूब शेवटी बीटा क्यूब येतो आणि मध्ये +3 अल्फा बीटा असं येतं. ते प्लस आणि मायनस सबट्रॅक्ट केलं तर परत हेच मिळणार आहे आपल्याला. त्यासाठी मी आधी फॉर्म्युले तुम्हाला समजावून सांगितलेत आणि लिहून दिलेले आहेत. त्यामुळं डायरेक्ट फॉर्म्युला वापरायचा. या फॉर्म्युल्यामध्ये राईट साईडला तुम्ही पाहताय अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा ज्या व्हॅल्यूज आपल्याला माहिती आहेत त्याच फक्त राईट साईडला आलेल्या आहेत आणि मग त्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या. अल्फा प्लस बीटा किती आहे 2, अल्फा इंटू बीटा 7 आणि अल्फा प्लस बीटा 2 त्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केला. हा -3 इथं लिहिलेला आहे. 2 चा क्यूब किती येतो 2 मल्टिप्लाय बाय 2 मल्टिप्लाय बाय 2 8 मायनस मायनस प्लस 3 7 जा 21 21 2 जा 42. That means 8 plus 42 is equal to 50 and therefore the value of alpha cube plus beta cube is 50. Find the value of k if the roots of the following quadratic equation are real and equal. Quadratic equation चे roots real आणि equal दिलेत. कधी असतात ते? When delta is equal to 0. b square -4ac ची व्हॅल्यू 0 असते तेव्हा रिअल आणि इक्वल असतात. हे इक्वेशन दिलेले आहे. त्या इक्वेशन वरनं एबीसी च्या व्हॅल्यू काढल्यात. हे पहा इथला कोएफिशियंट हा ए पहिला 3 हा बी म्हणजे के आणि सी किती आलाय 12. मग डेल्टाची व्हॅल्यू काढून घेतली. डेल्टा इज इक्वल टू बी स्क्वेअर -4ac बी स्क्वेअर दॅट मीन्स के स्क्वेअर -4 मल्टिप्लाय बाय ए ची व्हॅल्यू 3 मल्टिप्लाय बाय सी ची व्हॅल्यू 12 के स्क्वेअर मायनस 4 3 जा 12 12 into 12 144 हा व्हॅल्यू आली. बट द रूट्स आर रिअल अँड इक्वल. आपल्याला कंडिशन दिली आहे हे रूट्स रिअल आणि इक्वल असतात. कधी असतात ते? वेन डेल्टा इज इक्वल टू 0. मग ही डेल्टाची व्हॅल्यू इथं सबस्टिट्यूट केली आपण. के स्क्वेअर -144 इज इक्वल टू 0 हा 144 इकडे आणला किंवा ह्याचे फॅक्टर पाडले आपण. के स्क्वेअर -144 144 कशाचा स्क्वेअर आहे 12 चा. मी परत सांगतो पहा ही स्टेप. तुम्ही जर ही स्टेप अशी दिली के स्क्वेअर -12 स्क्वेअर इज इक्वल टू 0 तर याचे फॅक्टर कसे पडतील रे? के प्लस 12 आणि के -12 इज इक्वल टू 0. तुम्हाला माहिती आहे फॉर्म्युला ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल टू ए प्लस बी अँड ए मायनस बी. आता हे जे फॅक्टर आलेले आहेत आपले 2 k plus 12 and k minus 12 is equal to 0. या दोघांचा product 0 आहे. That means one of them is 0. Therefore, k plus 12 is equal to 0 and k minus 12 is equal to 0. Plus 12 आहे. Right side ला नेल्यानंतर minus होईल. That means k is value -12 and here k ची व्हॅल्यू किती येईल रे 12 and therefore the value of k is -12 or 12. अशा दोन व्हॅल्यूज आपल्याला k च्या इथं मिळतील. Second equation kx into x minus 2 plus 6 is equal to 0. पहिल्यांदा स्टँडर्ड फॉर्म मध्ये आणण्यासाठी ब्रॅकेट सॉल्व्ह करू आपण. kx into x kx square kx into -2 kx आणि हा प्लस 6 is equal to 0. Now comparing this equation with the standard form. a ची व्हॅल्यू किती आहे k that means a is equal to k. b ची व्हॅल्यू -2k इथे लिहिलेले आहे आणि c ची व्हॅल्यू आहे ती 6 आलेली आहे. डेल्टा काढून घेऊ. डेल्टा इज इक्वल टू बी स्क्वेअर -4ac बी ची व्हॅल्यू इथं भरली -2k ब्रॅकेटचा स्क्वेअर -4 मल्टिप्लाय बाय ए ची व्हॅल्यू k भरली आणि सी ची व्हॅल्यू 6 भरली. -2k चा स्क्वेअर किती येतो 4k स्क्वेअर मायनस 4 6 जा 24k त्याला फर्स्ट असं नाव दिलं आपण. आपल्याला दिले रूट्स आर रिअल अँड इक्वल म्हणजे हा जो डेल्टा आहे ह्याची व्हॅल्यू किती असणार आहे 0. Therefore, delta is equal to 0.
Therefore 4k square minus 24k is equal to 0. तुम्हाला या दोघांमधून कॉमन काढायला सांगितलं तर 4k कॉमन काढाल. 4k काढल्यानंतर इथला k राहिला आणि याला जर 4 ने डिवाइड केलं तर 4 6 24 मायनस 6 राहिले इज इक्वल टू 0. मी परत एकदा सांगतो पहा, या दोघांमधून 4k कॉमन काढला तर इथं k मायनस 6 राहील. आपण जर यांचा प्रॉडक्ट केला तर परत वरती स्टेप मिळेल आपल्याला. इथं आता दोघांचा प्रॉडक्ट 0 आहे म्हणजे या दोन्ही पैकी एक 0 असणार आहे. 4k इज इक्वल टू 0 और k मायनस 6 इज इक्वल टू 0. दॅट मीन्स हा 4 ने जर 0 ला डिवाइड केलं तर k इज इक्वल टू 0. इट इज द फर्स्ट व्हॅल्यू अँड k मायनस 6 इज इक्वल टू 0. जर मायनस 6 इकडे आणला तर k इज इक्वल टू किती येईल 6. पहा इथं दोन व्हॅल्यू आलेल्या आहेत पण k 0 जर घेतला तर इथं पहा a ची व्हॅल्यू 0 येईल आणि तुम्हाला माहिती आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये a is not equal to 0. Therefore, k is equal to 0 is unacceptable. k हा 0 असू शकणार नाही because if k is equal to 0, the equation becomes meaningless. हे इक्वेशन आहे ते अर्थहीन होईल. Therefore, the value of k is 6. Here we get the only one value of k, that is 6. हे झालं सगळं क्वाड्रॅटिक इक्वेशन विषयी. नाउ ऍप्लिकेशन ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. तुम्हाला एक्झाम मध्ये लास्ट क्वेश्चन मध्ये मोठे प्रश्न विचारले जातात ज्याला आपण लेखी गणित म्हणतो. त्याच्यातला हा प्रॅक्टिस सेट 2.6 आणि त्यातला पहिला प्रॉब्लेम. इथं तुम्हाला इक्वेशन तयार करायचे, ते सॉल्व्ह करायचे आणि किमती काढायच्या आहेत. द प्रॉडक्ट डिनोटिंग द नंबर्स ऑफ प्रगतीज एज 2 years ago and 3 years hence is 84. प्रगती एक्सप्रेसचं नाव नाही, मुलीचं नाव आहे. 2 years ago 2 वर्षापूर्वी प्रगतीचं जे वय होतं 3 years hence. या हेन्स शब्दाचा अर्थ नीट घ्या. हेन्स म्हणजे नंतर, आफ्टर. 3 वर्षानंतर पहा 2 वर्षापूर्वीचं तिचं वय आणि 3 वर्षानंतरचं तिचं वय यांचा प्रॉडक्ट किती आहे 84. ही कंडिशन नीट समजावून घेतली पाहिजे. फाइंड हर एज. प्रेझेंट एज काढायला लावले. लेट अस स्टार्ट विथ लेट द प्रेझेंट एज ऑफ प्रगती बी x years. तिचं आत्ताचं वय x मानलं. मग 2 years ago 2 वर्षापूर्वी किती येईल, आताच्या वयातून 2 कमी करायला लागतील. दॅट मीन्स x minus 2. त्यानंतर 3 वर्षानंतर तिचं वय किती होईल 3 years hence her age is x plus 3. आणि आपल्याला कंडिशन काय दिली बाय द गिवन कंडिशन, या दोघांचा जो प्रॉडक्ट आहे 2 वर्षापूर्वीचं तिचं वय आणि 3 वर्षानंतरचं वय या दोघांचा प्रॉडक्ट 84 दिलाय. देअरफॉर x minus 2 मल्टिप्लाय बाय x plus 3 is equal to 84. आता हे सॉल्व्ह केलं की आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळेल. x ने आता या x ला मल्टिप्लाय केलं x इंटू x x स्क्वेअर, x इंटू 3 3x, मायनस 2 इंटू x मायनस 2x and मायनस 2 इंटू 3 मायनस 6 इज इक्वल टू 84. आता हे मायनस 3x मधून 2x सबट्रॅक्ट केले तर किती उरतील x. देअरफॉर x स्क्वेअर प्लस x मायनस 6 आणि हा 84 आहे तो लेफ्ट साइडला आणला तर मायनस 84 होईल इज इक्वल टू 0. आता परत यांना मायनस 6 आणि मायनस 84 यांना एकत्र करू किती येईल रे 90. x स्क्वेअर प्लस x मायनस 90 इज इक्वल टू 0. हिअर वी गेट द क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता हे सॉल्व्ह करायचे. आपण प्रॅक्टिस सेट 2.1 मध्ये अशी सॉल्व्ह केलेली आहेत. बघा इथं आता मायनस 90 चे फॅक्टर पाडायचे तुम्हाला ज्यांची सम किती आली पाहिजे 1. बघा इथं आता प्लस 10 आणि मायनस 9. 10 मधून मायनस 9 जर सबट्रॅक्ट केले तर आपल्याला 1 मिळेल. म्हणजे हा जो मधला टर्म आहे त्याचा प्लस 10 आणि मायनस 9 असे फॅक्टर करायचे. इथं मी केलेत पहा प्लस 10x and मायनस 9x. Therefore x square plus 10x minus 9x minus 90 is equal to 0. आता या फर्स्ट 2 टर्म मधून आणि लास्ट 2 टर्म मधून कॉमन काढायचं आहे. या पहिल्या दोघांतून कॉमन x काढला तर x प्लस 10 राहील. या दोघांमधून मायनस 9 काढला तर आतमध्ये साइन बदलतील. x 9 कॉमन काढलाय म्हणजे 9 ने डिवाइड केलंय. 9 10 चा 90 म्हणजे इथं 10 येईल इज इक्वल टू 0. परत x प्लस 10 x प्लस 10 कॉमन काढला एकदाच तर उरलेलं x मायनस 9 दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये इज इक्वल टू 0. हिअर द प्रॉडक्ट ऑफ द टू ब्रॅकेट इज 0. दॅट मीन्स x प्लस 10 इज इक्वल टू 0 और x मायनस 9 इज इक्वल टू 0. हे प्लस 10 राईट साइडला नेलं तर x इज इक्वल टू मायनस 10 आणि हा मायनस 9 जर नेला तर तो प्लस 9 येईल. 2 व्हॅल्यूज मिळाल्यात. आपल्याला x काय मानलंय आपण प्रगतीचं वय मानलंय.
the age is never negative. That means x is equal to minus 10 is unacceptable, and therefore x is equal to 9, and therefore Pragati's present age is 9 years. Second problem. The sum of the squares of the two consecutive even natural number is 244. काय दिले पहा. The sum of the squares of two consecutive even natural numbers. पहिल्यांदा ते two consecutive even natural numbers मानायला पाहिजेत. सलग येणाऱ्या दोन समसंख्या. Let the two consecutive even natural number be. पहिला जर आपण x मानला इवन, तर दुसरा किती येईल रे? 2 ने जास्त येईल, तो x प्लस 2. समजा तुम्हाला सांगितली एखादी समसंख्या आहे 12, तर त्याच्या पुढची कुठली येईल? 14. म्हणजे 2 ने वाढवता तुम्ही. मी जर तुम्हाला सांगितलं 8 घ्या, तर 8 च्या पुढची किती येईल? 10. म्हणजे तुम्ही 2 ने ते वाढवत असता. सॉरी. बाय द गिवन कंडिशन, आता या दोघांचं काय दिलं आपल्याला? सम ऑफ द स्क्वेअर्स. या दोघांच्या स्क्वेअरची जी सम आहे ती किती आहे? 244. म्हणून एक्स स्क्वेअर एक्स प्लस 2 स्क्वेअर इज इक्वल टू 244. आता हे सॉल्व्ह करू. एक्स स्क्वेअर इथं मांडलं, ह्याचं एक्सपान्शन एक्स प्लस 2 चा स्क्वेअर, द फर्स्ट टर्म स्क्वेअर एक्स स्क्वेअर, प्रॉडक्ट ऑफ द बोथ टर्म मल्टिप्लाय बाय 2. 2 ने जर 2x ला मल्टिप्लाय केलं तर 4x येईल, अँड स्क्वेअर ऑफ द सेकंड टर्म. म्हणजे याचं एक्सपान्शन केलं तर आपल्याला हे मिळेल. 8वीला शिकलोय आपण हे सगळं. इज इक्वल टू 244. मग आता एकत्र करू. एक्स स्क्वेअर 2x स्क्वेअर प्लस 4x प्लस 4, हे प्लस 244 इकडे आणल्यानंतर मायनस होतील, इज इक्वल टू 0. आता हे 4 आणि मायनस 244 मधून 4 गेले तर किती उरतील रे? 240. Therefore 2x स्क्वेअर प्लस 4x मायनस 240 इज इक्वल टू 0. आता इथं आपल्याला प्रत्येकाला 2 ने डिवाइड करता येईल. डिवाइडिंग इज टर्म बाय 2. ह्याला 2 ने डिवाइड केलं तर x स्क्वेअर, ह्याला 2 ने डिवाइड केलं तर 2x, आणि 240 ला 2 ने डिवाइड केलं तर 120 इज इक्वल टू 0. नाउ वी हॅव टू फाइंड द 120. फॅक्टर पाडायचे आपल्याला. 120 चे ज्यांची सम आहे ती किती आली पाहिजे? 2. मायनस साइन असल्यामुळे सबट्रॅक्शन 2 आली पाहिजे. 120 चे फॅक्टर 12 मल्टिप्लाय बाय मायनस 10. 12 मधून जर 10 वजा केले तर प्लस 2 उरतील. इथले मधल्या टर्म एवढे. Therefore x square plus 12x minus 10x is minus 120 is equal to 0. मधलं टर्म आहे ते फोडलं. 12x मधून 10x जर सबट्रॅक्ट केले तर 2x परत राहणार आहेत. फर्स्ट आणि लास्ट टर्म तसेच आहेत. काय कॉमन काढायला पहिल्या दोघांमधून आणि दुसऱ्या दोघांमधून? इथून x कॉमन काढला तर x प्लस 12 राहील. या दोघांमधून मायनस 10 कॉमन काढले तर इथला x आणि इथं 12 राहील, इज इक्वल टू 0. परत x प्लस 12 दोन्हीकडे एकदाच घेतला कॉमन, उरलेलं x मायनस 10 इज इक्वल टू 0. इथं दोघांचा प्रॉडक्ट 0 आहे, म्हणजे दोन्हीपैकी एक 0 असणार. x प्लस 12 इज इक्वल टू 0 और x मायनस 10 इज इक्वल टू 0. प्लस 12 इकडे आणा, मायनस 12 मिळेल, मायनस इकडे आणा, प्लस मिळेल. दोन व्हॅल्यू मिळाल्या. x प्लस 12, x इज इक्वल टू मायनस 12 अँड x इज इक्वल टू 10. बट x इज इक्वल टू मायनस 12 इज अनएक्सेप्टेबल. आपण इवन नॅचरल नंबर म्हणतोय. मायनस 12 हा काही नॅचरल नंबर नाहीये. त्यामुळे आपल्याला x इज इक्वल टू 10 हा एकच नंबर मिळाला. x इज इक्वल टू 12, त्यावरून आपण x प्लस 2 ची व्हॅल्यू काढू. यामध्ये 2 मिळवले तर किती येतील? 12. मग 10 आणि 12 असे ते दोन नंबर येतील. द गिवन टू कॉन्सिक्युटिव्ह नॅचरल नंबर्स आर 10 अँड 12. हे दिलेले दोन नंबर आहेत ते 10 आणि 12 असे आहेत. पाहता हे ऍप्लिकेशन मध्ये अशी सगळी गणित आहेत. व्यवस्थित लिहून घ्या. आणि रोज तुम्हाला हे सगळं पाठवतोय, अभ्यास करत राहा. सगळी गणितं एकदम व्यवस्थित. आपले हे पीपीटी प्रेझेंटेशन खूप छान आहे. तुमच्या व्यतिरिक्त युट्यूबवर जेवढे लोक बघतायत त्या सगळ्यांचे मला रिपोर्ट येत आहेत, आणि एव्हरीवन इज गेटिंग ऑल दीज एक्झाम्पल्स व्हेरी वेल. सो स्टडी हार्ड, लिहून घ्या सगळं हे सगळं, अँड टेक केअर. टिल देन, goodbye. Have a nice day.